गुड इवनिंग फ्रेंड्स, जय जगन्नाथ। आम घर पाखे गोटे छोटिया परिया मार्केट बुधवारिया लगुच सुसगाँव में पुण्यतीर्थ। आम मैडम आम झी परिया किणापी से मैंने कौन कौन किणुंट चल टे देखिया मिलिया। हाय सृष्टि, कौन मम्मी तोर कौन किणुच? फूलकोबी फ्लावर केवड़ा आंटी काय कमी? मैडम ना फ्लावर। मैडम गट्टी ना फ्लावर ना आउ कौन नब? पत्ता कोबी के टका आंटी? पत्ता कोबी पण 30 है क्या? अजून तुमच्याकडे काय काय आहे? ओ आंटी, तुमच्याकडे अजून काय काय आहे? आहे ना, इकडं गवार आहे, काकडी आहे, कारली आहे, शिमला, शेवगा 20 रुपये पाव. दिलं का पैसा तुला? काय तुम्ही पैसा नाही आणले का? काकडी आहे 150 हे 20, 170 काकडी 20, 190 40 दोडा. अजून काय घ्यायचे? नाही भलं पडेल. अजून काय घ्यायचं? बस तेवढं आहे का? यांच्याकडे काय आहे ते बघायचे आपल्याला. सृष्टी, अजून कसं आहे? भेंडी घ्यायला चालले आमची मॅडम. भेंडी घेतो का? 20 रुपये पाव है। भेंडी अच्छा नहीं दिख रहा है, नहीं लेगा और क्या लेना है? चलो उधर छोड़ दो, भेंडी मुझे पसंद नहीं आ रहा है। नीचे चलो, देखो क्या भाजी है। सृष्टि, मम्मी की भाजी पसंद होनी है ठीक है? मतलब फ्रेश नहीं। यांच्याकडे काय? और ज़्यादा कुछ वेराइटी नहीं है लगता है ना? बटाटे कैसे? बटाटा काय कमी करा सिस्टर, थोड़ा कमी करा. 50 रुपये किलो आहे फक्त. तेवढी राहिलं म्हणून 40 लावा. होय, मी यूट्यूबला अपलोड करतो तुमची व्हिडिओ. चालतं ना, काय प्रॉब्लेम नाही ना तुम्हाला? आपल्या घरचं अजून काय घ्यायचे सृष्टी? नहीं मैं नहीं रहा. अरे क्या यार, उनसे पैसा दे के आया, लाया नहीं उनका. एक मिनट. चलो, एटा छोटिया मार्केट एठी किसी विशेष परिया नहीं. कौन अल्प अल्प परिया आम सृष्टि किणी आज ता पसंदर. सृष्टि कम है, कम है. क्या क्या लिया? क्या क्या लिया? खाली गाजर, काकुड़ी, पालंग शाग. चलो गुड. चलो, जदि वीडियो भल लगुच दया करी लाइक करंतु, फॉलो करंतु प्लीज.